जयसिंग पुरे ते 24 रोजी दिव्यांग वधूवर मेळावा, दिव्यांगांनी लाभ करून घ्यावा. बाळासाहेब पाटील. सध्याच्या काळात दिव्यांगाचे जीवन म्हणजे एक खडतर आव्हानात्म जीवन झाले असून जीवन जगत असताना दिव्यांगांना कठीण होत आहे. त्यांच्या जीवनात आशादीप ठरणारी जयसिंग पुरेतील शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन व आर्थिक सहाय्य सेवा भावी संस्था म्हणावी लागेल. संस्थेचे कार्य समाजाला एक आदर्श व प्रेरणादायी असेच ठरले आहे. संस्थेमार्फत दिव्यांगांच्यासाठी बऱ्याच सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तर रविवार तारीख 24 रोजी याच संस्थेमार्फत जयसिंगपुरेतील कल्पवृक्ष गार्डन मध्ये महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा राज्यातील दिव्यांगांच्यासाठी विनाशुल्क भव्य असा दिव्यांग वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ गरजू दिव्यांगांनी करून घ्यावा असे आवाहन बेडकीहाळेतील वीराचार्य संस्थेचे संस्थापक व वीर सेवा दल मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी केले. ते रविवार तारीख 17 रोजी बेडकीहाळेतील श्री वीराचार्य विविध उद्देशगळ संस्थेच्या कार्यालयात 24 तारखेच्या वधूवर मेळाव्या संबंधी आयोजित माहितीपर बैठकी प्रसंगी ते बोलत होते. शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन मत्तु आर्थिक सहाय संस्था जयसिंगपूर ई संस्थेय संस्थापकरादंत श्री चौगले इवरु इवत्तिन दिवस इल्लि नम्मल्लि वीराचार्यदल्लि बंदु अपंग वधुवर सम्मेलन इट्टुकोंडिद्दारल्ल ಇದು ವಿಶೇಷವಾಗಿಲ್ದಿರ್ಕ ಹೆಮ್ಮೆ ಏನೈತಿ ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಕನವ್ರ ಈ ಒಂದು 6 ವರ್ಷ ಹಿಂದ್ಗಡೆ ಇಲ್ಲಿ ಮಲಿಕವಾಡದಲ್ಲಿ ರೈತರ ವಧುವರ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದು ಇದೊಂದು ಭಾರತ ದೇಶದಾಗ ಪ್ರಥಮವಾಗಿತ್ತು. ಹಂಗಿಲ್ದಿರ್ಕ ರೈತರದಾಯ್ತು ಎಲ್ಲರದ್ದು ಮದುವೆ ಆಯ್ತು, ಆದ್ರೆ ಅಪಂಗದಲ್ಲಿಕ ಅವ್ರ ಮದುವೆ ಆಗೋದತ್ತು ಕಠಿಣ ಐತಿ. ಅವ್ರ ತಂದೆ ತಾಯಿಗೆ ಬೇವ ಪಾಪ ಇಲ್ದಿರ್ಕ ಅವ್ರು ಜಡ ಆಗಿರ್ತಾರ ಅಂತ ಹೇಳ್ದಾಗ ಇಲ್ದಿರ್ಕ ಇವ್ರು ಇದಕ್ಕೆ ಆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಒಂದು ಮಾಡಿ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಕೊತಾರೆ. ಇವ್ರು 3 ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಇಟ್ಕೊತಾರೆ, ಯಾಕಂದ್ರೆ ವರ್ಷ ಇಟ್ಕೊಂಡ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಪ್ರತಿಸಾದ ಸಿಗುದಿಲ್ಲತ್ತ. ಕರ್ನಾಟಕ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಗೋವಾ ಈ ರೀತಿಯಿಂದ ಇಟ್ಕೊತಾರೆ. ಈಗ ಹೋದ ಸಲ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ರು ಅವಾಗಾರ 99% ಇಲ್ದಕ್ಕೆ 800 ಅಪಂಗದವರಿದ್ದರು ಮತ್ತು 99% ಅದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಸಿಕ್ತು, ಅವರಿಗೆ ಪರ್ಸೆಂಟ್ ಸಹಕಾರ ಸಿಕ್ತಿತ್ತು. ಅದಲ್ಲದ ಅವ್ರಿಗೆ ಇದರಿಂದ ಏನಾಗೋದೈತಿ, ಆ ಅಪಂಗದ ಮಂದಿ ಅದಕ್ಕೆ ಜೀವನ್ನು ಒಂದು ಅವ್ರು ನಾವು ಅಪ್ಪಂಗಿದೇವು ಅಂತ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಕಂಚಿತ್ ಇದಾಗಿಲ್ಕ ಅವ್ರ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಇದಾಗಿಲ್ಕ ಮತ್ತಿಷ್ಟು ಅವ್ರು ಕ್ಷೀಣ ಹಾಕೋದು ಹೋಗ್ತಿರ್ತಾರೆ. ಇದೊಂದು ಅವ್ರ ಸಂಸಾರ ಸುರುಳಿತಾಯ್ತಂದ್ರೆ ಅವ್ರ ಅಪ್ಪಂಗದವ್ರು ಇದ್ರಂದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಕ ಯಾರಿಗೆ ಕಡಿಮಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಅವ್ರು ಅನೇಕ ಸಂಸ್ಥೆಗಳೀಗ ಗಾರ್ಮೆಂಟ್ ಚಾಲು ಮಾಡೋರದಾರ ಈಗ ಸದ್ಯದಾಗ ಹತ್ತಿರದ. ಅದಕ್ಕೆ ಅನೇಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವರೆಲ್ಲರೂ ರಾಜಕೀಯ ನೇತಾಗಳಿರಲಿ, ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತಗಳೆಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದವರು. ಇದು ಕರೆ ಅವ್ರದ್ದು ಸ್ತುತಿ ಐತಿ. ಎಷ್ಟು ಕೌತುಕ ಮಾಡಿದ್ರಷ್ಟದ ಕಡಿಮೆ ಐತಿ. ಮತ್ತು ಇವ್ರಿಗಿಂದ್ರ ಇದು ಯಾನ್ ಕಾರ್ಯ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೆ, ಅದಕ್ಕೆ ಯಾವ ಪರಿಧಿಯಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ಮ ವೀರಾಚಾರ್ಯ ಸಂಸ್ಥೆ ಆಗಲಿ ವೀರ ಸೇವಾದಳ ವತಿಯಿಂದ ಅವರ ಯಾವಾಗೂ ಇದ್ರಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೆ ಸಹಭಾಗಿ ಇದು. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಸಂಖ್ಯೆದಿಂದ ಇಲ್ಕೆ ಅಪ್ಪಂಗದವ್ರು ಯಾರಿದಾರೋ ಅವ್ರ ಪಾಲಕರಿದ್ರಕ್ಕೆ ಮಕ್ಕಳನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಬರ್ರಿ, ವಧುವರ ಮೇಳಾವದಾಗ ಸಮ್ಮೇಳನ ನೋಡ್ರಿ, ಒಮ್ಮೆ ಬಂದಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ. ಮತ್ತು ತಮ್ಮದು ಮಕ್ಕಳದಿಲ್ಕೆ ಭವಿತವ್ಯ ಇಲ್ಕ ಉಜ್ವಲ ಮಾಡ್ಕೊರಿ, ಇದರಿಂದ ಇಲ್ದಿರ್ಕೆ ಅವ್ರದ್ದು ಸಂಸಾರ ಚುರು ನಡೀತೈತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿಲ್ಕ ನಮ್ಗೆ ಇದು ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಸಲುವಾಗಿ ಕಣ್ಣ ಅವರಿಗೆ ಅನಂತನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳ್ತಾನೆ. ಮತ್ತು ತಮ್ಮೆಲ್ಲ ಪತ್ರಕಾರರುಗಳಿಂದ ಪರಿಷತ್ ಬಂದ ಪತ್ರಕಾರ ಪರಿಷತ್ ತಗೊಂಡ್ರೆ ಸ್ವಾಗತ ವ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕ ಸಂಚಾಲಕ ಅಭಯ ಕುಮಾರ್ ಭಾಗಾಜಿ ಯಾನಿ ಕೇಲೆ. ಯಾವೇಳಿ ಅಪಂಗ ಪುನರ್ವಸನ್ ಸಂಸ್ಥೆಚೆ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಸಂಜಯ್ ಚೌಗುಲೆ ಮನಾಲೆ, ಗೆಲ್ಯಾ 20 ವರ್ಷಾಂಪಾಸೂನ್ ಶಿರೋಳ ತಾಲುಕಾ ಅಪಂಗ ಪುನರ್ವಸನ್ ವ ಆರ್ಥಿಕ ಸಹಾಯ ಸಂಸ್ಥಾ ಜಯಸಿಂಗ್ಪುರ್ ದಿವ್ಯಾಂಗಾಂಚ್ಯಾ ಪುನರ್ವಸನಾಸಾಠಿ ಸ್ವಯಂ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯವಸಾಯ ಶೈಕ್ಷಣಿಕ ದೃಷ್ಟಿಕೋನಾತೂನ್ ಮದತ್ ತಸೇಚ ಗಾರ್ಮೆಂಟ್ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯವಸಾಯ ರಾಬೂನ್ ತ್ಯಾಂಚೆ ಜೀವನ ಜಗಣ್ಯಾಲಾ ಹಕ್ಕಾಚಾ ವ ಸ್ವಾವಲಂಬಿ ಮಾರ್ಗ ದಾಖವತ್ ಆಹೆ. ತರ್ ದಿವ್ಯಾಂಗಾನ ಸಹಜ ಜೀವನ ಜಗತಾ ಯಾವೆ ಮನೂನ್ ರವಿವಾರ ತಾರೀಖ 24 ರೋಜಿ ಜಯಸಿಂಗ್ಪುರೇತಿಲ್ ಕಲ್ಪವೃಕ್ಷ ಗಾರ್ಡನ್ ಎತೆ ಮೋಫತ್ 3 ರಾಜ್ಯಾತಿಲ್ ದಿವ್ಯಾಂಗ ವಧುವರ್ ಪರಿಚಯ ಮೇಳಾವಾ ಆಯೋಜಿತ್ ಕರ್ಣ್ಯಾತ್ ಆಲಾ ಅಸೂನ್ ಇಚ್ಛುಕ್ ದಿವ್ಯಾಂಗಾನಿ ಆಪಲ್ಯಾ ಮಾಹಿತಿ ಬಯೋಡಾಟಾ ವ ದಿವ್ಯಾಂಗ ಪ್ರಮಾಣಪತ್ರಾಸ ಉಪಸ್ಥಿತ ರಹಾವೆ ಅಸೆ ಆವಾಹನ ಕೇಲೆ. ಸಂಸ್ಥಾಪಕ ಚೇರ್ಮನ್ ಆಣಿ ವೀರಶೇವದಳಾಚೆ ಸರ್ವೇಸರ್ವ ಶ್ರೀ ಬಾಳಾಸಾಹೇಬ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ ತಸೇಚ ಭಾಗಾಜಿ ಸರ್ ಆಣಿ ಸರ್ವ ದಿವ್ಯಾಂಗ ಪತ್ರಕಾರ ಬಂಧು ಯಾ ಠಿಕಾಣಿ ಮಲಾ ತುಮ್ಹೀ ಇಥ ಯಾ ಠಿಕಾಣಿ ಹ್ಯಾ ಸಂಸ್ಥೆ ತುಮ್ಹಾಲಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂದರ್ಭ ಘೇಣ್ಯಾಸಾಠಿ ತುಮ್ಹೀ ಜೇ ಯೋಗ್ಯ ದಿಲಾತ್ ತ್ಯಾಬದ್ದಲ್ ಮೀ ಪತ್ರಕಾರ ಬಂಧುಂಚು ಆಣಿ ಹ್ಯಾ ಸಾಹೇಬಾಂಚು ಬಾಬಾಜಿ ಸರಾಂಚು ಸರ್ವಾಂಚು ಮೀ ಪರ್ತುಂತ ಆಭಾರ ಮಂತು. ಆಜ್ ಶಿರೋ ತಾಲೂಕಾ ಅಪಂಗ ಪುನರ್ವಸನ ಸಂಸ್ಥಾ ಜಯಸಿಂಗ್ಪುರ 2004 ಸಾಲಾಪಾಸೂನ್ ಸ್ಥಾಪನೆ ಆಗಿದೆ. आणि या संस्थेचा उद्देश असा आहे की दिव्यांगांचं पुनर्वसन व्हावं, आर्थिक
त्यांचं शैक्षणिक पुनर्वसन व्हावं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही संस्थेत स्थापन केली. आज 2004 सालापासून आज संस्था आज कार्यरत आहे. आज दिव्यांगांचे जयपूर फूट किंवा मोठमोठे ऑपरेशन फ्री करून देणं आणि ज्या महाराष्ट्र शासन असू दे किंवा केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना त्या अपंगांच्या परत दिव्यांगांच्या पण पोहोचवणं आज ही संस्था कार्यरत. आज दरवर्षी आम्ही कमीत कमी आमच्या शिरोतालुक्यातील असतील किंवा अन्य भागातील दिव्यांग संस्था असतील दरवर्षी कमीत कमी 200 गरजू दिव्यांगांना शैक्षणिक साहित्य आम्ही वाटप करत असतो. आणि जागतिक दिव्यांग दिन असतो 3 डिसेंबर त्या रोजी आम्ही संस्थेच्या वतीनं जे आम्हाला जे पाटीलसाहेबांसारखे किंवा भागासाहेब किंवा यांच्यासारखे जे आम्हाला मदत करणारे डोनर असतात तन मन धनानं आम्हाला जे मदत करतात त्यांना आम्ही कृत्रिम साहित्य असू दे किंवा त्यांना पिकोपाल मशीन दिव्यांग महिलांना किंवा त्यांना बेरोजगारासाठी त्यांचं स्वावलंबन स्वतःच्या पायावर उभारावं ह्या दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना साहित्य वाटप करत असतो. म्हणजे बऱ्याच जणांना आम्ही शिलाई मशीन असू दे किंवा शैक्षणिक साहित्य असू दे किंवा अन्य काही सुविधा असू दे त्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आज आणि त्यांना कमीत कमी जास्तीत जास्त आम्ही त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करतो. आज आम्हाला जयशिंगपूरचे उद्योगपतीचे बैजासाहेब आम्हाला 6,000 स्क्वेअर फूट जागा मोफत दान दिले त्या जागेमध्ये आज भव्य वास्तू उभारत आहे. त्या ठिकाणी आम्ही याचं गारमेंटचं त्या ठिकाणी हँडिकॅप हॉस्टेल आणि दिव्यांगांचं हे पुनर्वसन व्हावं उद्योगधंदा व्हावा म्हणून आम्ही कार्यशाळा तिथं आता बांधकामाचं करत आहे. त्या कार्यशाळेमध्ये सध्या तर गारमेंटच्या मशिनरी आहेत आणि ते दिव्यांगांना काम देणं रोजगार देणं आणि गारमेंटच्या संस्थेचंही प्रगती व्हावं त्यांचंही प्रगती व्हावं हा उद्देश ठेवून आज कमीत कमी त्या दिव्यांग संस्थेत कमीत कमी 15 दिव्यांग मुलं जे निराधार आहेत त्यांना आई वडील नीत कोण नीत असे दिव्यांग आम्ही आज ठेवून घेतलेले आहेत. आणि त्या ठिकाणी त्यांचं रोजगार असू दे किंवा त्यांचं इतर पुनर्वसन असू दे ते कार्य संस्थेच्या वतीने आम्ही करत आहोत. आणि बऱ्याच संस्था आम्हाला मग बाहेरच्या देशा राज्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील कर्नाटक असतील आम्हाला जे बरेच डोनर आम्हाला ते मदत करत असतात त्यांच्यामुळं आज आम्ही संस्थेला इथंपर्यंत आम्ही आज झेप मारलेली आहे. आज कमीत कमी आता 3,000 स्क्वेअर फूट खाली ग्राउंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर हे सेकंड फ्लोअरला बांधकाम झालेलं आहे आणि त्याचं आज आणि उद्या आम्ही मोठं भव्य असं कार्यशाळाचं रूपांतर तिथं करणार आहोत. आज आम्ही दरवर्षी आम्ही कार्यक्रम 3 वर्षांना एकदा आम्ही दिव्यांगांसाठी हा मेळावा म्हणजे वधूवर मेळावा आम्ही भरवत असतो जेणेकरून दिव्यांगांचा जर बघितले आज सर्वसामान्यांचे लग्नाच्या संदर्भात प्रश्न म्हणजे तर फार घिसकट आणि इतके हे झाले तर दिव्यांगाचे प्रश्न संदर्भात कोण हे करणार म्हणून आम्ही आज पुढाकार घेऊन आज आम्ही दिव्यांग वधूवरांचे मेळावा भव्य असं जयशिंगपूर येथे 24 डिसेंबर 2022 रोजी कल्पवृक्ष गार्डन जयशिंगपूर येथे भव्य असं मिळत आणि या ठिकाणी महाराष्ट्र कर्नाटक गोवा या राज्यातील दिव्यांगांसाठी हा वधूर मेळावा आम्ही आयोजित केला आहे आणि निःशुल्क कुठली चार्जेस नाही आणि सर्व त्यांना तिथं आल्यानंतर सर्व सुविधा मोफत सुविधा देत आहेत. आणि त्या देशामध्ये जे शारीरिक विकलांग असतील मूकबधिर असतील कर्णबधिर असतील अस्थिव्यंग असतील किंवा वाचा दोष असतील अशा लोकांसाठी हा मेळावा मी आयोजित केला आहे. म्हटल्या की आम्ही 2017 साली साहेब तुम्हाला सांगतो 2017 साली मी मेळावा घेतला होता त्या ठिकाणी कमीत कमी 800 दिव्यांग बंधू भगिनी आले होते. भगिनीची संख्या कमी असेल पण त्या ठिकाणी समोर सांगतो हे 99 लोकांचे लग्न जमलेले आणि त्यांचं आज त्यांनी आज व्यवस्थित राहतात. पण कसं आहे काही अडचणी आम्हाला येतात परंतु कसं आहे आम्ही त्या अडचणी दूर करायचा प्रयत्न करतो आणि सर्वसामान्य दिव्यांगांचे पण जास्तीत जास्त त्यांना कसं स्वतःच्या पायावर स्वावलंबन कसं होत आहे हा दृष्टिकोन आम्ही आज ठेवून आज पुढे आज एक कार्यक्रम भरवण्याचं कारण तुम्हाला आता माहीत असेलच म्हणजे त्यांचं विवाह व्हावा त्यांनी त्यांचं जीवन सर्वसामान्यपणे जगावं हा उद्देश ठेवून आम्ही इथं आज संस्था कार्यक्रम घ्यायचे. या संस्थेचे अध्यक्ष आदगौडा पाटील व कार्यदर्शी म्हणून नंदिनी पाटील ह्या तसेच व्यवस्थापक म्हणून प्रशांत खडके हे काम पाहत आहेत. तेव्हा दिव्यांगांनी अधिक माहितीसाठी संजय चौगले 97-67-08-83-72 क्रमांकावर संपर्क साधावा. प्रवीण पाटील यांनी आभार मानले.